अखिल मरे तू कोण रे? बाबा तू कोण रे बाबा तू? अरे बाबा वांगडा स्कूलात शिकला मरे आम्ही एकमेका चड्डी घालताली ती याद ना. अरे तो रे भाडल्या बेंचर बसतालो आणि व्हडल्या बॉल मारतालो तो. त्यांना काय शी घातलं काहीतरी पावता आलं बऱ्याकडे. पण आम्ही शिकवून पय खंय पावले ते पय आयफोन घडियाळ पय मरे पय घडियाळ सोने हा घर बंगल्या पुढे स्विमिंग पूल हडलो. तुझ्याकडे किती हा? माझ्याकडे खूप आणू माझ्याकडे मरे ऊसाचा रस ताण लागला रे मस्त दे मरे पियाचा सोन्या मरे की गाणी अरे मस्त दे मरे. I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street.